लाईफ प्रोसेसेस पार्ट फर्स्टमधल्या नव्या लेक्चरमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपण बघत होतो सेल डिव्हिजन आणि त्याच्यामध्ये त्याचे दोन टाईप्स, एक मायटॉसिस आणि दुसरा होता मिओसिस. बरोबर आहे. बघा, मायटॉसिसमध्ये आपण काय बघितलं होतं, तर क्रोमोझोम नंबर्स रिमेन्स सेम इन द मायटॉसिस. जर 2n असेल तर इथं दुसऱ्या सेलमध्ये पण आपल्याला 2n दिसेल आणि इथं सुद्धा आपल्याला 2n दिसून येईल. म्हणजे इथं जर 46 क्रोमोझोम्स असतील तर या सेलमध्ये पण 46 आणि या सेलमध्ये पण 46. तसं मिओसिसच्या बाबतीत मात्र असत नाही. 2n जर असतील तर n आणि n, म्हणजे इथं जर 2 सेट असेल तर इथं सिंगल सेट आणि इथंही सिंगल सेट. बघा, या सेल आहेत, म्हणजे ही पहिली सेल, तिच्यापासून या 2 सेल तयार होतात. बरोबर आहे. म्हणजे जे क्रोमोझोम मटेरियल आहे ते निम्म एका सेलमध्ये या ठिकाणी आपल्याला गेलेलं दिसतं. लक्षात येतं आहे. बघा, आता मायटॉसिस हे 2 स्टेजेसमध्ये घडतं. ओके, 2 स्टेजेस आहेत त्याला, म्हणजे 2 टप्पे थोडक्यात. बरोबर आहे. पहिला टप्पा आहे कॅरिओकायनेसिस, नाव बघा काय, कॅरिओकायनेसिस. आणि दुसरा जो टप्पा आहे त्याचं नाव आहे सायटोकायनेसिस. काय नाव आहे? सायटोकायनेसिस. आता बघा, याला अर्थ आहेत. हे लॅटिन शब्द आहेत. कॅरिओ म्हणजे याला म्हटलं जातं न्यूक्लियस. काय म्हटलं जातं याला? न्यूक्लियस. आणि कायनेसिस याचा अर्थ असतो डिव्हिजन. म्हणजे लक्षात घ्या, कॅरिओकायनेसिस म्हणजे पहिल्यांदा न्यूक्लियसचं काय होणार आहे? डिव्हिजन. अशी जी स्टेज आहे त्याला स्टेजला आपण काय म्हणतो? कॅरिओकायनेसिस. आता दुसरं सायटोकायनेसिस. सायटो म्हणजे काय? तर सायटोप्लाझम. सायटोप्लाझम म्हणजे सेलमध्ये सायटोप्लाझम असतो. आणि कायनेसिस म्हणजे काय? डिव्हिजन. म्हणजे सायटोप्लाझमचं होणारं डिव्हिजन. बघा, अशा 2 स्टेजेस या प्रामुख्याने आपल्याला या ठिकाणी मायटॉसिसमध्ये बघायला मिळतील. एक कॅरिओकायनेसिस अँड अनदर इज द सायटोकायनेसिस. पण पहिल्यांदा कॅरिओकायनेसिस होणार आणि कॅरिओकायनेसिस झाल्यानंतर परत मात्र काय असणार आहे? सायटोकायनेसिसची फेज असणार आहे. ओके. आणि हे सगळं झाल्यानंतर मायटॉसिस कंप्लीट होणार आहे, म्हणजे सेल डिव्हिजन झालं असं आपल्याला म्हणता येऊ शकतं. तसं मिओसिसच्या बाबतीत मात्र मिओसिसला 2 स्टेजेस आहेत या ठिकाणी. एक आहे मिओसिस फर्स्ट आणि दुसरे आहे मिओसिस सेकंड. बघा, आता मायटॉसिसमध्ये 2 स्टेजेस होते. बरोबर आहे. आता पहिली स्टेज दॅट इज द कॅरिओकायनेसिस. तर आता याच्यामध्ये त्या कॅरिओकायनेसिसमध्ये टप्पे आहेत. आता एकूण 4 टप्पे आहेत. पहिला टप्पा त्याचं नाव आहे प्रोफेज. बघा, फेज याचा अर्थ असतो अवस्था. बरोबर आहे. तर ती कसली अवस्था आहे? प्रो म्हणजे सुरुवातीची, अगोदरची, आधीची असं असतं. दुसरा आहे मेटाफेज. मेटा म्हणजे मिडल, फेज म्हणजे अवस्था. ओके. त्यानंतर आहे ॲनाफेज. ॲना म्हणजे नियर द एंड, म्हणजे टोकाच्या जवळ, आणि फेज म्हणजे अवस्था. आणि इथं आहे टिलोफेज. टिलो म्हणजे काय? तर टोकाला, आणि फेज म्हणजे अवस्था. बघा, एकूण अशा 4 अवस्था या कॅरिओकायनेसिसमध्ये आहेत. एक प्रोफेज, मेटाफेज, ॲनाफेज, टिलोफेज. आजच्या तासाला आपल्याला ही नावं तरी लक्षात आली पाहिजेत. उद्याच्याला ह्याचं एक्सप्लेनेशन आहे. प्रोफेज, मेटाफेज, ॲनाफेज, टिलोफेज. म्हणजे बघा, आता मायटॉसिस सेल डिव्हिजन व्हायचं असेल. बघा, सेल डिव्हिजन म्हणजे काय? असं तर ही अशी सेल आहे. बरोबर आहे. हा त्याचा न्यूक्लियस आहे. तर हिचं डिव्हिजन होणार आहे. बरोबर आहे. हे आपल्याला माहिती आहे. इकडे हे काय? सायटोप्लाझम आहे. पण ह्या सेलचं डिव्हिजन होताना पहिल्यांदा या न्यूक्लियसचं डिव्हिजन होणार. पहिल्यांदा कोणाचं डिव्हिजन होणार? न्यूक्लियसचं. आणि त्यालाच आपण काय म्हणतो? कॅरिओकायनेसिस. न्यूक्लियसचं डिव्हिजन झाल्यानंतर हा जो तुम्हाला भाग दिसतो, बरोबर, डॉटनं दाखवलेला आपण, तो काय आहे? सायटोप्लाझम आहे. त्याचं नंतर डिव्हिजन होणार आणि त्यातून मग नंतर नवीन सेल आपल्याला तयार झालेली दिसेल. पण त्यासाठी पहिल्यांदा त्याला या स्टेजेसमधून जावं लागेल. मग पहिली स्टेज कुठली आहे? कॅरिओकायनेसिस. पण त्याच्यामध्ये एकूण 4 फेज: प्रोफेज, मेटाफेज, ॲनाफेज, टिलोफेज. प्रोफेज, मेटाफेज, ॲनाफेज, टिलोफेज. आता बघा, मग याच्यानंतर हे सगळं झाल्यानंतर काय असणार आहे? सायटोकायनेसिस आणि मायटॉसिस हे सेल डिव्हिजन जे आहे ते या ठिकाणी काय होतं? संपतं. तर याचं एक्सप्लेनेशन आपण उद्याच्या तासाला बघणार आहोत. धन्यवाद. थांबूया.